तर आजचा विषय पोरींवरती। तर आजचे पोरी येळार यांच्या नाकात नाही घातली दोरी तर नंदी बैल करून फिरयतली तुमका दारोदारी। तर आजकालची ही पोरा निब्बी काय फिब्बी म्हणतात व हेंका ना नाकातला किरम्या धड पिळून टाकूया ना नाही अशी अशी हातान फुसतली। पण नखरे काय यांचे तेव्हा भगवंता बघवत नाही यांचे नखरे एक। कितकीशी निस्ती पोराडतात अशी अशी चालतली। कोण पोर दिसलो काय कोण बरो पोर दिसलो काय नुसते किलकिल तरी व आवशी बापाशी सूट दिली पण ती आपण कशी वापरावं ह्या तरी त्यांना कळा व्हाया ना। तर ना प्रत्येक वेळा आपला तर खरा बरा त्यांना वायच काय बरा सांगात जाशी तर ऐकायची नाही फुस करून अंगार तरी पुरुषासारख्या जनाची नाही पण निदान मनाची तरी लाज लाजा काहीतरी ठेवू होईल। तर ना आपण आता करतो काय आपला पुढे भविष्य काय कसली कसली हेंका काळजी नाही नुसतं टाइमपास चाललो। लाईफ म्हणजे काय फक्त एन्जॉय। आताचे पोरी ना शाहरुख सारखं होयो सलमान सारखं होयो आमिर खान सारखं होयो म्हणा 17 स्वर्गती मोडतात आणि मग यांच्या पदरात पडता कोण नायक नाही नाही ह्यो नायक न अण्णा नायक। आजकालच्या पोरांका म्हातारेच आवडतात म्हणा नाहीतरी पोरांना पोरगो कसो असा त्याचे गुण काय असत कसली व्यसनं असत काय नाही ह्या बघत नाही बघतली काय कितको पैसो असा काय नाही ह्या बघ। घातलेलो कपडो परत केव्हा घालूची नाही एकदा घातलून तिचो फेसबुकार फोटो टाकलेली मा काय तो जुनो झालो नाही नाही हाडतले खयसून एक वेळ जेवचा विसरती पण फेसबुकार फोटो टाकूचा मात्र विसरायची नाही। ज्यांची नाकता लांब लचक आणि सुळसुळीत ना त्यांच्या नादात पोराला लागता कामा नये ओ त्याचो रामागडी करून ठेवती ती या काम करते तर नशीब नाकता तुटतेत ना यांची आपल्यापेक्षा यांचो नाकतारच जास्त जीव। आम्ही ना तेव्हा बोलाक भिऊ पण आजची पोरा फोन वायच बरो दिसलो फेसबुकार का त्याका सोमते रिक्वेस्ट पाठवतली आणि मेसेंजर मध्ये बोलाक सुरू करते। दुसरो कोण बरो गावलो काय पहिल्याक सवडीन रिप्लाय देतली आणि पहिलो जर जास्तीत पाठी लागलो असत ना तर त्याचे आवश्यकतेनुसार होय तितके स्क्रीनशॉट काढून व्हायरल करतली मग आलो तो बाहेरो। जर मुलगी बोलत असतात मी या बाबा अरेंज मॅरेजच करतले प्रेम बीम आपणा काय जमत नाही तर समजून जायचा खूप सारे भानगडी चांगले दिलेले असत। एखाद्या पोरी जास्तच भाव दिल्यात तर हम इतकोच रिप्लाय येतलो आणि जर विचारशात तर काय सांगतली कुठे मी तुझ्याशीच बोलते पण ह्यो योग रिप्लाय ना तिने 10 जणांका पाठवलेलो असतो। जर तुमका अचानक मेसेज इलो आधी नाही मधी असो अचानक मेसेज इलो काय करतोस रे कसा आहेस जेवलास का तर समजून जायचा तुमचो मोठो गेम होणार असा। ओळख झाल्यावर आधी काय विचारतले माहिती तुमचो पगार किती गाडी असा काय नाही रूम असा काय नाही असले पोरी जर तुमच्या नशिबा दिले तर समजान जावा तुम्ही मानवलेलो कोंबडो असात आणि तुमच्या मानगुटेर केव्हा ना केव्हा कोयतो बसतो। आणि एक लक्षात ठेवा ब्रेकअप नंतर चुकान जर तिचो परत तुमका कॉल इलो तर तुम्ही या वाक्य पाठ करून ठेवा काय माहिती हम हो का ता कितक्याय तोंडात साखर ठेवून बोलला तरी तुम्ही मात्र अजिबात विरगळा नको। हल्लीच्या पोरींचो स्टेटस काय आय एम सिंगल आय एम हॅपी आय डोंट वॉन्ट एनीवन आणि मेली पोरांच्या इनबॉक्स मध्ये जाऊन बोलतली काय फीलिंग लोनली बोल ना बच्चा बोल ना बाबू। पोरांचा नायक बरा असता समोर कोण पोरगी असली ना तर तिका वहिनी म्हणून हाक मारतली पण ही वहिनी म्हटलेली पोरगी ना त्याच्या इनबॉक्स मध्ये जाऊन परत काय विचारतली काय रे मला वहिनी काय म्हणतोस त्याच्यापेक्षा मला तूच जास्त आवडतोस। हल्लीचे पोरी ना प्रेम झाला काय फिराक जाऊया सांगतली फिराक गेली काय शॉपिंग करूया म्हणते शॉपिंग झाली काय ह्यांका भूक लागते बरं भूक लागली काय पावभाजी त्यांचा भागाचा नाही ह्यांका हॉटेलात जाऊन बरा बरा खाऊचा असता ओ या खाऊच्या आणि शॉपिंग साठी ती बॉयफ्रेंड खेळतात आजकालची पोरा। हे जे असाच रिप्लाय करतात ना त्या पोरींका लांबच ठेया काय असता ही ना एका वेळी 3-3 पोरांशी चॅटिंग करत असतात आणि एखाद्याचो मेसेज तडे चुकान गेलो काय असाच सांगण वेळ निभावून वरतात। समजा एखाद्या पोराक कटावचो असत तर काय सांगतली माहित असा तुला मी त्या नजरेने बघितलंच नाही माझ्या आई वडिलांना तू आवडणार नाहीस गो
पण फिरताना खाताना आवशी बापाशी विचारून खाल्लेलं काय? तेव्हाचे पोरी ना रडत माका 18 वर्षा पूर्ण तरी जाऊन दे मगे लगीन करीन. पण आताचे पोरी हेंका लगीन करी सराय थार नाही आणि लगीन मोडी सराय थार नाही. तो एखाद्या गावातला सुतार घ्या ना 18 वर्ष पूर्ण जाऊच्या आधी पळून जाता आणि ह्याच्यामुळे अवार्डातल्या बाकी सगळ्या पोरींचा मात्र घराबाहेर पडणं मुश्किल करून जाता. फेसबुकांना मोठा मोठा टाकतली म्हणजे अॅनिमल लवर सांगतली आणि पावटीक अक्को कोमो खातली म्हणजे जा असता आता दिसणार नाही जा दिसता आता असणार. पण कसा माहिती पोरींनो दिल माणसाचा बरा असा चलन जाता तरी जरी 4 पोरी फिरायले ना तरी त्याका कोण काही एक म्हणायचं नाही. पण पोरींचा याच पाऊल उलटा पडला ना काय पोरा त्याकाच नावा ठेवते. ह्या सगळा क्षणिक असा त्याका तुम्ही भुला नको. काय असा तुम्ही काय वाकडा करतल्या तो पण त्याचे ना आवशी बापाशीच्या संस्कारात ते बोटा ठेवतली लोका आणि उठता बसता तुमच्या आवशी बापाशी मात्र जीव नको होतो. जा काय करतल्यात ना तर आवशी बापाशीचा विचार करून करा. काय काय पोरा असतं दो जी खराच प्रेम करतात आणि त्याका निभावतात ते. पण काय काय ही टाइमपास वाला प्रेम करतात ना त्याच्यामुळेच या प्रेम बदनाम झाला. आणि प्रेम म्हणजे ना फक्त पोरा आणि पोरीं करूचा प्रेम नसता. इतकीच जर तुमका हौस असा ना तर आपल्या गावावर प्रेम करा, आपल्या भाषेवर प्रेम करा, आपल्या रीतिरिवाजावर प्रेम करा, आपल्या संस्कृतीवर प्रेम करा. आणि होय त्याच प्रेमात हा व्हिडिओ लाईक शेअर आणि सबस्क्राईब पण करा.